गेली 70 वर्ष झालं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेमध्ये 36 क्रमांकावर धनगर समाजाला अनुसूचित जाती जमातीचं आरक्षण दिलेलं आहे, परंतु या प्रस्थापित सरकारने या नेत्यांनी या धनगराचं धनगड करून गेली 70 वर्ष धनगर समाजाला या आरक्षणापासून वंचित ठेवलं आहे। तर आमचं धनगर समाज हा आता जागरूक झालेला आहे, समाजाला सर्व कळायला लागलेलं आहे की 70 वर्ष या प्रस्थापितांनी कसं आपल्याला आरक्षणापासून वंचित ठेवलं, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये धनगर समाज आता तीव्र स्वरूपाने आंदोलन करत आहे आणि आरक्षणाची अंमलबजावणी झाल्याशिवाय धनगर समाज स्वस्थ बसणार नाही। दोन व्यक्तींचं तिथं आमरण उपोषण सुरू होतं, त्याचप्रमाणे नांदेडकडेही आमरण उपोषण सुरू होतं। मग अशा प्रकारची जी उपोषणं सुरू आहेत आता आम्ही करमाळा तालुक्यामधून सर्व धनगर समाजाच्या वतीने मुख्यमंत्र्यांना रक्त लिखित स्वरूपाचं सर्व सहाय्याची मोहीम घेऊन मुख्यमंत्र्यांना आम्ही निवेदन देणार आहोत आणि सर्व संपूर्ण तालुक्यातून आम्ही सर्व युवक वर्गांना सोबत घेऊन रक्ताने लिहिलेलं निवेदन आम्ही मुख्यमंत्र्याला देणार आहोत आणि त्यापुढचंही अजून परत तीव्र आंदोलन आम्ही करू। असं जर आंदोलन ही करून तर ऐकत नाहीत, मग आता शेवट आम्हाला रक्तच ही करावं लागणार आहे, त्याच्यामुळंच रक्त लिखितच आम्हाला आंदोलन करावं लागणार आहे। त्यांना असं तर उपोषण ही करून तर आम्ही दमलेलो आहोत, परत रास्ता रोको केलेत, धरणे आंदोलन केलेत, परंतु त्याचा काही ह्यांच्यावर परिणाम होत नाही। गेंड्याचं कातडं पांघरून प्रशासन झोपीचं सोंग येत आहे, त्यांना जाग आणण्यासाठी आम्हाला आता रक्तलिखितच निवेदन ह्या मुख्यमंत्र्याला उपमुख्यमंत्र्याला द्यावं लागणार आहे। आम्हाला पंढरपूर ते बारामती ही मोठं आंदोलन केलं होतं, त्यामध्ये त्या टायमाचे प्रदेशाध्यक्ष देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की पहिल्याच कॅबिनेटमध्ये धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी करू, परंतु त्यांनी गेली 9 वर्ष झालं धनगर समाजाच्या विषयी ब्रश शब्द काढलेला नाही, फक्त तारखा देत आहेत आणि धनगर समाजाच्या नुसता मताचा वापर त्यांनी करून घेतलेला आहे। तरी त्यांना आता इथून पुढच्या काळामध्ये त्यांनी जर धनगर समाजाचा हा प्रश्न न सोडवल्यास महाराष्ट्रामधून धनगर समाजामधून तीव्र स्वरूपाची नाराजी भाजपच्या विरोधात आहे। नाही, पडळकर साहेब हे बहुजनांचे नेते आहेत, त्यांनी त्यांच्या मुलाखतीमध्ये सांगितलं की मी अगोदर धनगर समाजाचा आणि नंतर भाजपचा कार्यकर्ता आहे, ते लढाऊन येत आहेत आणि ते आरक्षण मिळाल्याशिवाय ते थांबत नाहीत, त्यांना ते आरक्षण देण्यास भाग पाडणार असं गोपीचंद पडळकरांचं नेतृत्व आहे आणि आज महाराष्ट्रासमोर स्वर्गीय गोपीनाथ मुंडेनंतरच गोपीचंद पडळकर हे नाव आता OBC मधून पुढे येत आहे आणि ते आरक्षण मिळाल्याशिवाय पडळकर साहेब हे स्वस्थ बसणार नाहीत। माझं नाव सुप्रिया पवार। सध्या धनगर आरक्षणाचं चालू आहे, याच्यामध्ये आम्हाला आरक्षण मिळालंच पाहिजे, कारण का राज्यघटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहून ठेवलेलं आहे की धनगरांना हे 7% आरक्षण आहे, परंतु ते अद्यापही अजून मिळालेलं नाही, यामुळे याचा परिणाम आम्हाला हा शिक्षणावर होत आहे, तसेच आम्हाला पुढील सर्व जीवनप्रवास हा अंधमय दिसून लागलेला आहे। माझी सरकारला एवढीच विनंती आहे की आम्हाला धनगर समाजाला हे आरक्षण दिलंच पाहिजे। माझे नाव अनिता बापूराव पवार, सरपंच हिवरवाडी। भारत देशाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे आरक्षणाचा मुद्दा लिहून ठेवलेला आहे त्याची शासनाने अंमलबजावणी करावी अशी मी सरकारला विनंती करते।
शासनाने धनगर समाजासाठी आरक्षण द्यावं, त्याची अंमलबजावणी लवकरात लवकर करावी, नाहीतर आम्हाला पुढचा मार्ग पत्करावा लागेल। ह्याच्या आधी बी लई वेळा आम्ही मोर्चे काढले, आंदोलने केली, पण कुठल्याही सरकारने त्याच्यावरती ठोस उपाय म्हणून अजून कुठलं पाऊल उचललं नाही। त्याची लवकरात लवकर अंमलबजावणी करावी। मराठा भी रस्त्यावर येत आहे, मराठ्यांना सुद्धा आरक्षण त्यांनी द्यावं आणि धनगर समाजाला सुद्धा आरक्षण त्यांनी द्यावं सरकारने। त्यांचे भी सारखी म्हणजे चालूच आहेत आंदोलनं, तर लवकर लवकर त्यांनी मराठा समाजाला आणि धनगर समाजाला भी आरक्षण द्यावं हीच विनंती आहे आमची सरकारला।